त्यांचा अनुनय करण्यासाठी म्हणून मराठीला डावलण्यात आलं. हा केवळ अन्याय नव्हे, म्हणजे ज्याचं स्थान प्रथम क्रमांकावर असावं त्याला डावलून तुम्ही जिथे ज्याचा कोणत्याही निकषावर क्रमांक लागत नाही अशांची निवड करता. त्याच्याबद्दल आज खंत नाही आम्हाला, परंतु त्याच्या तोडीला मराठी मातृभाषा ही जी आहे, मराठी मायभाषा आहे, ती पाहिजे होती, ती झाली नाही, याची खंत आहे. आपण 40 वर्षात लढा केला असं म्हणतो, मध्यंतरी थोड्या खंडानंतर पुनश्च हरिओम आपण केलेला आहे. ते करत असताना काही त्रुटी, काही उणीवा ज्या आपल्याला, म्हणजे या उणीवा आंदोलनाच्या नव्हे, या भाषेच्या नव्हे, परंतु एकंदर वातावरण लक्षात घेता, इथली सरकारी स्ट्रक्चर ही लक्षात घेता, ज्या त्रुटी लक्षात आल्या त्या पूर्ण करायच्या आणि पुन्हा एकदा आत्मविश्वासाने आपण उभे राहणार. आणि ती कुठल्या निर्धाराने, मराठी राजभाषा शाणोदास सावंतांनी जसं म्हटलं होणारच आहे, या पद्धतीचा आत्मविश्वास आपण व्यक्त करत आहोत. आमच्या ओळखी गोव्याची ओळख होऊ शकत नाही, किंवा माझं म्हणणं असं आहे की जशी कोकणी ही गोव्याची ओळख आहे तशी मराठी देखील गोव्याची ओळख आहे. आणि त्या पलीकडे मी जाऊन सांगतो तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी गोव्याचं नाव देशात किंवा देशाबाहेर केलं त्या व्यक्ती कोण आहेत? कोण आहे? तुम्ही लता मंगेशकर घ्या, ज्यांनी मराठी गीतं गाऊन सुरुवात आपली केली महाराष्ट्रामध्ये, नंतर मग त्या हिंदीमध्ये गेल्या समजूया, त्यांचं नाव जगभर झालं.